मी आज तुम्हाला भेंडीची भाजी कशी करते ना ते दाखवणार आहे। तर त्यासाठी भेंडी निवडताना आपल्याला काय करायचं, कोवळ्या भेंड्या, ही गावठी भेंडी आहे आणि कोवळी भेंडी घ्यायची आहे। हे बघा, हे खालचं टोक आहे ना, ते पटकन असं मोडलं पाहिजे की समजा ती कोवळी भेंडी अशी। सगळे आपल्याला देत नाही मोडायला, पण आपण नंतर बघून काय करायचं, मी सगळं काय काय मोडून घेतल्या आणि बाकीच्या अंदाजाने आपल्याला कळतं एवढ्या ह्या मी साईजच्या आपल्याला कोवळ्या असतात त्या। तर अशा प्रकारच्या ह्या भेंड्या घ्यायच्या। तर मी अर्धा किलो भेंडी घेतल्या, गावठी भेंडी मिळाली मला, दिवाळी गावात गेलेली तिकडनं मी भेंडी आणली ती। आता ही भेंडी आम्ही काय केलं, त्या जवळ 2 तास आले मी धुवून ठेवली आहे, तरी मला पाऊस असल्यामुळे सुकलेली नाही आहे। मग फडक्याने ना चांगली स्वच्छ कोरडी करून घ्यायची। हे बघा, अशी कोरडी करून घ्यायची, एकदम कोरडी, की मग ती आपल्याला काय होतं, ती आपण जेव्हा हे करतो ना, काय ते फोडणीला घालतो तेव्हा ती तार धरत नाही, त्याची बुळबुळीतपणा येत नाही त्याचा। म्हणून काय करायचं, आपण अशी स्वच्छ फडक्याने ती पुसून घ्यायची। मी आता 2 तास झाले मी ठेवलेली, पण ती काही सुकली नाही कारण पाऊस आहे ना त्याच्यामुळे। तर ज्या कोवळ्या अजून आहेत त्या बाजूला ठेवायच्या, कोवळ्या आहेत ना त्या सगळ्या घ्यायच्या आहेत। आणि आता चिरून मी तुम्हाला भाजी कशी याची करते भेंडीची ते दाखवणार आहे। भेंडी भाजणार नाही, डायरेक्ट फोडणीला घालणार आहे। तर त्यासाठी भेंडी कापून घेते मी आणि मग कांदा, लसूण आणि मसाला टाकणार आहे। मसाला टाकून भाजी केली ना भेंडीची, त्यात कोकम घालायचं। अगदी अळमी कशी लागतात, अळमी गावाला तुम्ही कधी खाल्ली असतील तशी हे भेंड्याची भाजी होते मसाला टाकल्यावर। तर त्या पद्धतीची तुम्हाला भाजी करून दाखवते। आता स्वच्छ मी पुसून घेते आणि सगळी भेंडी चिरून घेते। भाजीसाठी भेंडे बघा मी स्वच्छ पुसून घेतले आहेत, कारण आपण ओलेच चिरले ना तर त्यात बुळबुळीतपणा जास्त येतो, म्हणून ते पुसून घ्यायचे आणि जाड नाही चिरायचे, एकदम बारीक असं बघा। कुठे वाटलाच ओला तर तो आपल्याला स्वच्छ काय करायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि तो चिरून घ्यायचा आहे। तर अशा प्रकारे एकदम बघा बारीक कसे चिरले ते, ह्या पद्धतीने एवढ्याच जाडीचे भेंडे आपण हे चिरून घेऊया। भेंडे आपण भाजायचे नाहीत, भेंड्यामध्ये ह्या भरपूर प्रमाणे आयर्न असतं आणि आपल्या खरं तब्येतीला भेंडे खूप चांगले आहेत। आपल्या हातपाय दुखतात अशा लोकांनी तरी आठवड्यात मग एकदा भेंडे खायलाच हवेत। तर ते आपण भेंडे काय करायचे, ते ह्याच्या भाजले ना तर त्याच्यातला सगळा तो बुळबुळीत जो रस असतो तो सगळा कढईला चिकटतो। म्हणून न भाजताच आपण हे फोडणीला घालून हे भेंड्याची भाजी तुम्हाला कशी करायची ते तुम्हाला दाखवणार आहे। भेंडे निवडायचे कसे हे तुम्हाला मी दाखवलं। एकदम कोवळे भेंडे, आपल्या छोटी भेंडी असते ना ती पण कोवळीच असते बघा। मी ते आपल्याला घाटी भाजीमध्ये मिळते कोवळी भेंडी, तीसुद्धा चालते। भेंड्याचे वेगवेगळे प्रकार करता येतात, मिरची घालून सुद्धा भेंड्याची भाजी करतात, सार करतात, हा मसाला टाकून भेंड्याची, किंवा काय काय लोक बेसन घालून भेंड्याची भाजी करतात, तळतात भेंडी, कुरकुरीत भेंडी, हो एकदम मस्त। की दुसरा मी तुम्हाला एक माशाच्या सारखा मी एक भेंड्याचा प्रकार दाखवणार आहे। त्याला गावठीच भेंडे हवेत, ती भाजी छान लागते। म्हणजे जसं आपण मटणाची चटणी करतो, ह्याची माशाची चटणी करतो ना त्या पद्धतीने वाटप घालून, ते तुम्हाला नंतर मी दाखवेन। आता मी सगळ्या भेंड्या चिरून घेते भाजीसाठी। भाजी करण्यासाठी मी भेंडे कापून घेतले आहेत। आता हे मी भाजणार नाही, डायरेक्टच फोडणीला घालणार आहे। तर त्यासाठी ही कोकमं घेतली आहेत, 5-6 कोकमं घेतली आहेत बारीक करून। नंतर हे 2 मोठे कांदे घेतले आहेत बारीक चिरून, लसूण घेतले ठेचून, बारीक ठेचून, आणि कोथिंबीर। आणि मी मसाला घालणार आहे, आमचा मालवणी भाजका मसाला आहे ना तो घालणार आहे। तर भाजी करण्यासाठी मी पॅन गॅसवर ठेवलं आहे, आता तेल घालते। बघा 2-3 चमचे मी तेल घातलं आहे। तेल चांगलं तापलं की आपण लसूण घालायचे पहिल्यांदा। कढईत करते, आमच्या भिड्याच्या कढईमध्ये, पण थोडीशी भाजी जास्त आहे बघा ही, आणि कांदा हे सगळं मिश्रण घालून ती भाजी त्याच्यामध्ये परतणार नाही त्या कढईमध्ये, म्हणून मी काय करणार ह्या पॅनमध्ये करते। तर आता ही लसूण मी जी बारीक ठेचून घेतली आहे ही तेलामध्ये घालते। ही चांगली आपण तेलामध्ये परतून घेऊया, म्हणजे चांगला हे लसणीचा सगळा स्वाद जो आहे तो तेलात उतरेल। आता हा कांदा पण चांगला परतून घ्यायचा। कांदा परत म्हणजे तो थोडासा परतून घ्यायचा, अजून थोडा मऊ होईपर्यंत। आता त्याच्यामध्ये मी थोडीशी, आमच्या मसाल्यामध्ये हळद भरपूर असते त्यामुळे थोडीशी मी हळद घातली आहे, आणि आमचा मालवणी मसाला। आपल्याला हीच मला सांगितलं, ही भाजी ना सुंदर लागते, अळम्याच्या भाजीसारखी लागते, आंबट तिखट, त्यामुळे मी 2 चमचे याच्यामध्ये मसाला घालणार आहे।
हा जो मसाला आहे तो घरगुती मालवणी मसाला आहे आणि त्याचा आम्ही व्हिडिओ केला आहे कसा बनवायचा तो, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, तुम्ही नक्की बघा तो व्हिडिओ. चांगला असा परतून घ्यायचा कांदा मसाला वगैरे सगळं. आता आपण ही भेंडी घातल्यानंतर भेंडी पण परतणार आहोत ना. भेंडीला काही शिजायला जास्त वेळ लागत नाही, पण ही परतायला पाहिजे चांगली, त्याच्यामुळे हा कांदा नंतर भाजेलच आणखीन. हां, तर आता मी भेंडी आणि कोकम एकदमच घालते. हे बघा, आता ही चांगली अलगद परतून घ्यायची आहेत आपल्याला. त्याच्यावर झाकण नाही ठेवायचं. झाकण ठेवलं ना त्याला ती मग तार असा बुळबुळीतपणा येतो. त्यामुळे असं तेलावरती ते परतून घ्यायचं आहे. अशी परतून घ्यायची चांगली, अजून म्हणजे चांगली शिजायला हवी ती. तर आता ते पण त्याच्यात मीठ टाकून घेऊया, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घालून सुद्धा चांगली अशी ढवळून घ्यायची. अजून त्याला 4-5 मिनटं लागणार आहे चांगली भाजी सटसटीत व्हायला. तर मी चांगली भाजीला ढवळून घेते आणखीन परत, आणि जरा अशी सरळ करून ठेवून देते. त्याच्यावर झाकण मात्र ठेवणार नाही अजिबात. हां, असं. आता त्यानंतर मग हे झालं भाजी ना, ही कोथिंबीर आणि खोबरं एवढं घातलं की आपली भाजी तयार होईल. आता 2 मिनटं आपण वाट बघूया. हे बघा 4-5 मिनटं झाली आहेत. भाजी बघा आपली सटसटीत झाली आहे ती. म्हणजे ही सटसटीत होईपर्यंत झाकण अजिबात ठेवायचं नाही. आता मी खोबरं आणि कोथिंबीर घालते. आता बाकी सगळं आंबट वगैरे आपण कोकम वगैरे घातलेली आहेत, आणि नंतर मग मी त्याला झाकण देऊन वाफ देणार आहे. हे बघा, आता ही भाजी आपली दिसते तुम्हाला, अजिबात चिकट नाही दिसत नाही बघा, एकदम सटसटीत झाली आहे, एकदम सटसटीत. ह्या पद्धतीने मी ती सटसटीत होईपर्यंत वर झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं ना तर ती मग थोडीशी बुळबुळीतपणातला येतो. आता थोडंसं आपण, कारण ही भेंडी आहे ती गावठी भेंडी थोडीशी जाड असते, तिच्या साली आहेत ना जाड असतात हे बघा, तर ते आपण शिजायला पाहिजे. जे थोडं शिजली आहे तशी भेंडी शिजायला वेळ बघा, शिजली आहे, जास्त वेळ लागत नाही त्याला. तरी आपण थोडंसं झाकण ठेवून ह्याला आपण वाफ देणार आहोत. हे झाकण मी आता ठेवते 2 मिनटं. मी असे झाकण ठेवून ठेवणार आहे, नंतर तुम्हाला दाखवते. गॅस एकदम बारीक ठेवला, एकदम गॅस बारीक आहे, आणि वर झाकण ठेवलं. झाकण ठेवल्यावर 2 मिनटं झाली आहे. हे बघा, चांगली वाफ आली भाजीला. एकदम भाजी आपली सटसटीत झाली आहे आणि चांगली शिजली आहे. आता ही भाजी आपली आपण खाण्यासाठी तयार झाली आहे. बघा, मी आता ती उतरून ठेवते. तर मित्रांनो, भेंडीची भाजी ही आता तयार झालेली आहे. तर ही भेंडीची भाजी तुम्ही नक्की करून बघा, ती कशी झाली हे आम्हाला नक्की कळवा. तसेच चॅनलवरील इतरही व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.